सुरुवातीला जाऊया नागपूरमध्ये. तात्या टोपे नगर मधील गणपती मंदिर म्हणजे नागपूरकरांचं आराध्य दैवत. या मंदिराची स्थापना कोणी केली याचा पुरावा नसला तरी गणरायाच्या या प्राचीन मंदिरात मागितलेली मनोकामना हमखास पूर्ण होते अशी या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची श्रद्धा आहे. नागपूरच्या वेस्ट हायकोर्ट रोडला लागून असलेल्या बोळीतील हे आहे गणपतीचं भव्य मंदिर. आकाशाला भिडणारा या मंदिराचा कळस तसंच मंदिराच्या आतील सुरेख नक्षीकाम या मंदिराची वैशिष्ट्ये आहेत. आज जरी या मंदिराने भव्य रूप घेतलं असलं तरी इथे बाप्पाची स्थापना कशी आणि कुणी केली याची नेमकी माहिती कोणालाच नाही. या ठिकाणी अगोदर गणरायाचं अतिशय छोटं मंदिर होतं पण मंदिराचा कायापालट करण्याचा निर्धार बाप्पाच्या भक्तांनी केला. जीर्णोद्धारासाठी प्रत्येक भाविकाकडून फक्त 101 रुपये वर्गणी घेण्यात आली. त्यानंतर या मंदिराचं बांधकाम करण्यात आलं आणि या मंदिराने आपली कात टाकली. 1978 स्थापना झाली. तात्या टोपे नगर गणेश मंदिर म्हणून या मंदिराची ओळख आहे. तसंच दर चतुर्थीला किंवा दर महिन्याला जी चतुर्थी येते संकष्ट चतुर्थी किंवा जी पंधरवाडी विनायकी चतुर्थी येते अशा वेळेस इथे भक्तांची लगबग राहते. लोक दर्शनाला येतात. इच्छित मनोकामना काही लोकांच्या इथे पूर्ण झालेल्या आहेत. गणेश मंदिराबद्दल मला फार श्रद्धा आहे. मी दररोज दर्शनाला येतो आणि दर्शनाला जेव्हा मी येतो तेव्हा मला फार प्रसन्न वाटते. या मंदिरात येणारा भक्त बाप्पाची उपासना करण्याकरता येतो नाहीतर मनाची शांती मिळवण्याकरता. बाप्पाचं दर्शन घेतलं की आपलं मन प्रसन्न होतं आणि मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात असा अनुभव इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताचा आहे. सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठी सिंदूराची हो उठी सिंदूराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची जय देव जय या मंदिरावर भक्तांची अपार श्रद्धा असल्यामुळे काही भक्त नियमितपणे कामावर जाण्याच्या अगोदर बाप्पाच्या दर्शनासाठी इथे न चुकता येतात. दरवर्षी गणेश चतुर्थीला तर या मंदिरात मोठा सोहळाच असतो. सुमारे 5,000 भक्त गणरायाच्या दर्शनाकरता मंदिरात येतात. पुष्कळसे भक्तगण रोज येतात. त्यांना इथं आल्याशिवाय आपले दुसरी कामं सुरू नाही करत. ते सर्वात पहिले गणपतीच्या मंदिरात येतात आणि मग त्याच्यानंतर बाकीच्या कामं सुरू करतात. अधिक महिना असला तर त्या अधिक पूर्ण अधिक महिन्यामध्ये कीर्तन असतं. इथं सगळे बाकीचे सगळे कार्यक्रम मुख्य म्हणजे गणेश जयंतीचा कार्यक्रम सगळ्यात मोठा असतो आमच्याकडे. गणेश जयंती आणि वार्षिक उत्सव. वार्षिक उत्सव आमचा 5 दिवसाचा असतो. ते एकादशी टू महाशिवरात्री एकादशी ते महाशिवरात्रीपर्यंत असतो. इथे मी दर्शनासाठी रोज येत असतो आणि बरेच भक्तजण इथे येत असतात आणि रेग्युलर येणारे आहेत. अगदी नियमितपणे येणारे आहेत आणि खूप श्रद्धा इथे बरंच काही असे होम हवन म्हणा हे म्हणा पूजा अर्चा खूप चालू असते त्यां वगैरे होत असतं. त्याच्यामुळे हे सगळ्यांना फार आवडतं आणि लोक येतात. लोकांना फायदा मिळत असेल तेव्हाच याची दिवसेंदिवस गर्दी वाढून राहिलेली आहे. या गणेश मंदिरात नवस बोलल्यास तो पूर्ण होण्याची खात्री इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला आहे. पश्चिम नागपुरातील या प्रशस्त मंदिरात धार्मिक कार्यक्रम तर होतातच पण आता इथे रक्तदानासारखे सामाजिक उपक्रम सुद्धा मोठ्या प्रमाणात हाती घेण्यात आले आहेत. अखिलेश हळवे, झी मीडिया, नागपूर. आता आपण दर्शन घेणार आहोत गोव्याच्या राजधानी पणजीमधील बाप्पाचं अर्थात आपटेश्वर सिद्धिविनायकाचं. ग्रामदेवतेला कौल मागत परिसरातल्या भक्तांनी या गणरायाची स्थापना केली. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या या गणपतीचा काय आहे महिमा, चला पाहूया. हा आहे गोव्याची राजधानी असणाऱ्या पणजीचा सांतिनेज परिसर आणि येथेच विराजमान झाला आहे आपटेश्वर सिद्धिविनायक. सौभाग्याने आला प्रगटन आम
ख्रिश्चन बहुल वसाहतीत उभ्या राहिलेल्या या सिद्धिविनायक गणेश मंदिरामध्ये हिंदूंबरोबर ख्रिश्चन भक्तही दर्शनाला मोठ्या संख्येने येतात. पोर्तुगीजांच्या काळापासून इथे आपट्याच्या झाडाखाली ग्रामदेवता एका घुमटीत विराजमान होती. जेव्हा या घुमटीचं मंदिरात रूपांतर करण्याचा निर्णय घेण्यात आला तेव्हा या मंदिरात कोणत्या देवाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी याबाबत ठरत नव्हतं. अखेर ग्रामदेवतेसमोर पाकळी धरून श्रीकृष्ण, साईबाबा आणि गणपती या